नमस्कार, मी शीतल तारा. बरेच दिवसांनी यूट्यूबवर मी तुमच्याशी बोलते आहे. खरं तर गेले काही दिवस मी वेगवेगळ्या प्रोजेक्टवर काम करते. काही कॅलिग्राफी केल्या, काही इन्स्टॉलेशन्स केले, काही लोगो बनवले आणि काही कॅलिग्राफी पोस्टर्स बनवले. इथल्या एका व्हॅन गॉग इमर्सिव्ह एक्सपिरियन्सला भेट दिली. त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवणार आहे. पण मी आता तुमच्याशी बोलणार आहे माझ्या पहिल्या ह्या वर्षाच्या कॅनव्हास पेंटिंगबद्दल. तर मी ही पेंटिंग बनवली आहे माझ्या एका मैत्रिणीसाठी, शिल्पितासाठी. तिने सध्याला एक नवीन घर घेतलं आहे कनेक्टिकट एडिंग्टनमध्ये आणि हे कॉन्डो घर आहे, जे की इंडिव्हिज्युअल बंगला आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठा असा हॉल आहे आणि किचन आणि बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच अम्युनिटीज आहेत तिथे. आणि तिला खूप दिवसापासून माझ्याकडून एक पेंटिंग बनवून हवी होती. ती पेंटिंग ती ह्या घरामध्ये लावू शकेल. तिला इंडियन पेंटिंग नको हवी होती, कारण की हे मॉडर्न घर असल्यामुळे तिला एखादी मॉडर्न पेंटिंग हवी होती. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून डिस्कस करत होतो की एक्झॅक्टली कशी पेंटिंग हवी आहे. तिने बऱ्याच पेंटिंग मला सजेस्ट केल्या की त्याच्यामध्ये पॅरिस रिलेटेड काही दृश्य हवी होती किंवा तिला काही असे चेरी ब्लॉसम वगैरे असे काही पानाफुलांची पेंटिंग्स हव्या होत्या. म्हणजे अशा आम्ही भरपूर डिस्कशन करत होतो त्याच्याबद्दल. तर म्हणजे फायनली मी एक कन्सेप्ट घेऊन आली तिच्यासाठी. ह्या पेंटिंगचे मी 2 भाग केले, ज्याच्यामध्ये मी एका भागामध्ये स्प्रिंग सीझनमध्ये येणारे जे चेरी ब्लॉसमची फुलं असतात ती फुलं आणि समर सीझनमधली जी पण वेगवेगळी फुलं येतात इथे अमेरिकेमध्ये ती फुलं, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन मी या पेंटिंगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. ते चित्र लाईव्हली दिसावं म्हणून मी त्यामध्ये फुलपाखरू दाखवले. तिच्या घराची कंप्लीट थीम सिल्वर आणि ग्रे आहे आणि मॅक्झिमम तिचा फर्निचर ब्लॅक असल्यामुळे मी ह्या पेंटिंगची रंगसंगती तिच्या घरानुसार घेतली आहे. म्हणजे मी जो समर्सचे जे फ्लॉवर्स दाखवले आहेत त्याच्यामध्ये मी ग्रे शेड्स दिले आणि जे पण चेरी ब्लॉसम आहे त्याच्यामध्ये मी कलरफुल दाखवलं, म्हणजे मी ब्लू शेड्स आणि पिंक शेड्स घेतले. शिल्पिता ही पेंटिंग एका लाईट ग्रे वॉलवर लावणार आहे, जेणेकरून ही पेंटिंग त्याच्यावर उठून दिसेल. म्हणजे ही पेंटिंग करताना मी 36x24 इंचचा कॅनव्हास घेतला आणि त्या कॅनव्हासला मी आधी लिक्विटेक्सचा गेसोने मी एक कोट दिला आणि त्याच्यानंतर मी पेंटिंग सुरुवात केली. पेंटिंगसाठी मी वेगवेगळे लिक्विटेक्सेस हेवी आणि सॉफ्ट मीडियमचे ॲक्रेलिक पेंट यूज केले आणि पेंटिंग फायनल झाल्यानंतर त्याच्यावर मी मीडियम ग्लॉसी लिक्विटेक्स प्रोडक्ट आहे, मीडियम ग्लॉसी वॉर्निशने त्याच्यावर एक कोट केला आहे, जेणेकरून पेंटिंग खराब होणार नाही आणि ती वर्षानुवर्ष तशीच राहील. गंमत अशी झाली, मला या चित्राचा फोटो सूर्यप्रकाशामध्ये काढायचा होता, त्यामुळे मी हे चित्र बाहेर घेऊन गेली आणि मला हवेचा अंदाजच नाही आला आणि ते चित्र उडून गेलं बाजूच्या घराच्या अंगणामध्ये. मी खूप घाबरले आणि मी ते चित्र पळत जाऊन घेऊन आले आणि नशिबाने मी त्याला त्या वार्निशचा कोट दिल्यामुळे त्या चित्राला जास्त खर्चटलं नाही. फक्त थोड्या ठिकाणी काही रंग उडालेला, तो मी पुन्हा लावला आणि मी त्याच्यावर एक वार्निशचा कोट दिला. आता त्याच्यावर धुळी बसणार नाही आणि त्या चित्राचा रंगही फेड होणार नाही. तुम्हाला हे चित्र कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण हेमंत आणि शिल्पिताकडून पण ऐकूया की त्यांना हे चित्र कसं वाटलं. Hello everyone, my name is Shilpitha and here's my husband Hemant. Hi. Sheetal is a very dear friend of us. We started as a roommates and then we became best friends and now she's a family. I loved looking at her art and I saw her doing this calligraphy, art stuff and a lot of other paintings. So we used to love her art very much and love her perfection in a way that she has a very clear vision of what she wants. So when we thought of buying a house and when we bought this house in January 2020, first thing we discussed with Sheetal is about having a beautiful painting for the main wall in the living room. So I wanted something, a lively painting and some like pleasant colors and a beautiful cherry blossom element in it. So we three together discussed about having that most beautiful element in it, and she also suggested about having the summer vibes in it, which is a unique combination of having like two seasons in a single painting. So
We all know Sheetal as a very good calligrapher, and we saw her portraying her art in all her social media platforms and some of the calligraphy exhibitions. But this is something a very contemporary painting, and we were very confident about she doing it. And this is the other side of her artwork, and it was very happy to see the final output, and we were very amazed of her work. And this is gonna be the most beautiful painting of hers. Thank you. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला तुमचे ओपिनियन्स कमेंट्समध्ये लिहून कळवा. धन्यवाद.